श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो हा मंत्र ऐकल्यानंतर तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल जर तुम्ही खूप दिवसापासून काही विशेष धन मिळवण्याची अपेक्षा करत असाल आणि अजूनपर्यंत काही लाभ मिळाला नसेल तर निश्चित राहा कारण की आज हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला अचानक मोठा धनलाभ होईल श्री दत्तगुरू महाराज यांचा हा मंत्र अनेक वर्षांच्या तपश्चर्याचे फळ आहे या मंत्राचे प्रभावाने तुमचे भाग्य कायमचे बदलून जाईल आणि मग तुमचे घर धनसंपत्तीने भरले जाईल तुम्हाला फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने या मंत्राचा जप आठ वेळा ऐकावा लागेल असे केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल भक्तांनो आयुष्यात पेशंटची आवश्यकता कोणाला नाही आपल्याजवळ भरपूर पैसे असावेत आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी प्रत्येकाची इच्छा असते पण प्रत्येकाला हे शक्य नसते काही जण खूप विचार करत असतात आणि फक्त मनातून अगदी होतात पण काही लोक खूप ठाम राहतात प्रयत्न करत राहतात आणि यश मिळवतात पण काही लोक होऊन निराश होतात पण आता निराश होण्याची गरज नाही आज आम्ही तुम्हाला श्री दत्तगुरु महाराज यांचा एक प्रभावी मंत्र सांगणार आहोत तुम्ही काहीही न करता या मंत्राच्या सहाय्याने खूप सारी धनसंपत्ती मिळवू शकता आज आम्ही तुम्हाला श्रीमंत होण्याचा खूप सोपा मार्ग सांगणार आहेत हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला करोडो रुपये मिळवण्याशी कोणीही अडवू शकत नाही भक्तांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्तगुरू महाराजांचा एक चमत्कारिक मंत्र ऐकणार आहोत या मंत्राचा जप एकशे आठ वेळा तुमच्या मोबाईलवरती ऐकल्याने तुम्हाला नक्कीच धनलाभ होईल तुमचे गरिबी दूर होईल आणि तुमच्या घरात खूप सारा पैसा येईल फक्त मला थोडेसे नाही तर भरपूर प्रमाणात पैसे येऊ लागतील भक्तानो आज आम्ही तुमच्यासाठी श्री दत्तगुरू महाराजांचा एक धनवर्षाव मंत्र घेऊन आला आहोत जो तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर करेल आणि तुमच्या जीवनातून गरिबी कायमची दूर होईल भक्तांना आता तुम्हाला श्रीमंत व्हायचे आहे हा मंत्र तुम्हाला या वर्षात खूप श्रीमंत बनवेल भक्तांनो हा मंत्र काही साधा नाही हा मंत्र तुम्हाला दत्तगुरूंच्या हृदयाशी जोडतो ह्या मंत्रामुळे दत्तगुरू महाराज तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला एवढी धन संपत्ती देतील की तुम्ही विश्वास बसणार नाही भक्तांना या जगात प्रत्येकाला सुख शांती आणि वैभव हवे असते पण हे प्रत्येकाला शक्य नसते परंतु एखाद्या व्यक्तीने विश्वास ठेवून हा मंत्र एकशे आठ वेळा ऐकला तर त्यालाच या सर्व गोष्टी नक्की प्राप्त होतील आज या मंत्राच्या सहाय्याने तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या आरोग्याशी संबंधित समस्या सर्व समस्यांना मुळापासून नष्ट होते आणि तुम्हाला भरपूर संपत्ती मिळेल तुम्हाला इतका धन लाभ होईल की त्याची तुम्ही कधी अपेक्षा केली नसेल जर तुम्हाला गुप्त संपत्ती मिळवायची असेल तर आगामी मंत्र ऐका आणि एकशे आठ एक वेळा संपूर्ण ऐकल्यानंतर शेवटचे शनी होणारा चमत्कार तुम्ही आम्हाला सांगा आज हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर त्याचा तुम्हाला संपूर्ण लाभ होईल भक्तांनो जर तुमचा पूर्ण विश्वास असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून जा आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली इच्छा हे दत्तगुरू महाराज श्री स्वामी समर्थ महाराजांना स्वाधीन करा चला तर मग भक्तांनो आजच्या या चमत्कारी मंत्र जपायला आपण सुरुवात करूया ॐ श्री श्री गुरु स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामीस्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय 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 नमः ॐ श्री श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ श्री गुरु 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 श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री, श्री, गुरु श्री, श्री, गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी स्मर्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी स्मर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी स्मर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ी गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्ताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय श्री स्वामी ीस्वामीसमर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी स्मर्ताय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय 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 नमः